नमस्कार, आज आपण आलेलो आहे साकुर्डे तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी असणारं अपरिचित असणारे एक भुयार पाहण्यासाठी आलेलो आहे. साकुर्डे गाव हे आपण पाहू शकतो जेजुरीच्या अलीकडे 4 किलोमीटर आहे. समोरच्या बाजूस जेजुरी आहे, वरकडे पठार. या ठिकाणी खाली पाहिलं तर साकुर्डे गाव आणि साकुर्डे गावातून ज्यावेळेस आपण शंकरेश्वर मंदिराकडे येतो, शंकरेश्वर मंदिरातून थोडं पुढे आल्यानंतर रामेश्वर मंदिर आहे. साकुर्डे गावमध्ये आल्यानंतर आपणाला शंकरेश्वर मंदिर आहे व शंकरेश्वर मंदिराच्या पुढे आल्यानंतर 1 किलोमीटर आल्यानंतर आपणाला रामेश्वर मंदिर आहे व रामेश्वर मंदिरापाशी आल्यानंतर आपणाला पश्चिम बाजूला पाहिल्यानंतर आपणाला एक छोटासा कडा दिसतो व त्या कड्याला लागून ही असणारी अप्रतिम आणि सुंदर ही जी भुयार आहेत ती आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. सर्व या भुयाराचं आपण माहिती देणार आहे व कसं यायचा रूट ते सुद्धा आपण सांगणार आहे. तर चला पाहू सुंदर आणि अपरिचित साकुर्डे गावातील भुयार. आपण आता साकुर्डे या गावातील अपरिचित असणारे राजे उमाजी नाईक यांचे भुयार जे आहे ते पाहण्यासाठी चाललेलो आहे. साकुर्डे गावातून शंकरेश्वर मंदिर, त्याच्या बाजूला एक मठ आहे व मठाच्या पुढच्या बाजूस रामेश्वर मंदिर आहे. तिन्ही बाजूने डोंगर व दरीमध्ये रामेश्वर मंदिर आहे. त्या रामेश्वर मंदिराच्या पाठीमागील बाजूस एक तलाव आहे छोटा व तलावाच्या उजव्या हाताला वरच्या बाजूस डोंगरावर राजे उमाजी नाईक यांचं भुयार आहे. ज्यावेळेस ते आपण ब्रिटिशांची लढा देत होते त्या काळी ते राहत असत. असं ऐतिहासिक भुयार आज आपण पाहायला चाललेलो आहे व माझ्यासोबत आज वाडे बोलाईमधील काका गावडे, काका विकास गावडे, विकास गावडे हे आहेत. चला चला चला, हे पाहू शकतो आपण खूप घनदाट जंगल. आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी अतिशय निर्मनुष्य जागा व पूर्ण जंगल एरिया आहे. अशा या जंगल एरियामध्ये हे भुयार आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर चला, एक 10 ते 15 मिनिटाचा ट्रेक आहे परंतु खूपच सुंदर अपरिचित भुयार आहे. या ठिकाणी येत असताल तर साकुर्डे गावातील एखादी व्यक्ती सोबत घेऊन यावी, आला तर बरं होईल कारण माहितीगार असेल तर आपणाला तिथपर्यंत जायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगायला कोणी भेटणार नाही, अतिशय निर्मनुष्य जागा असला तिथे. गुराखी जर माणूस असला तर तुम्हाला तिथपर्यंत नेऊ शकतो पाठीमागून, अन्यथा एकटं जाण्याचा प्रयत्न करू नये. बरोबर ना. आज माझ्यासोबत विकास गावडे आहेत म्हणून मी चाललेलो आहे. तर मीसुद्धा एकटा ही रिस्क घेणार नव्हतो. आम्ही दोघं आहे. संध्याकाळचे 4 वाजत आलेले आहेत परंतु हा मी ट्रेक नक्कीच करणार आहे. एक उत्सुकता बोलू शकतो आपण ह्या ट्रेकची. चांगला ट्रेक आहे व समोरच्या बाजूस ती उंबरखिंडे, जेजुरीगड, जेजुरी शहर, कडेपठार समोरच्या बाजूस आणि त्या ठिकाणी सुद्धा 2 भुयार आहेत. तीही आपण लवकरच करणार आहोत. अशा या ऐतिहासिक ठिकाणी चाललेलो आहे. तर चला,
समोरच्या त्या त्या टेकडापाशी आपलं भुयार आहे. आलेलो आपण अजून 5 ते 10 मिनिटाची चाल बाकी आहे. आता या ठिकाणावरून आपणाला रस्ता शोधायचा आहे. थोडं काळजीपूर्वक जायला पाहिजे. या ठिकाणी मोरांची संख्या खूप पाहायला भेटते आपणाला. आलेलो आहे बऱ्यापैकी वर भुयाराच्या जवळ. 5 मिनिटात पोचून जाऊ. रामेश्वर मंदिरापासून 10 मिनिट पुरेसे होतात. समोरच्या टेकडावर जायचं आहे आपल्याला. ते भुयार पाहिला. रस्ता थोडासा अवघड आहे. खडा चढ आहे आणि मुरूम आहे, त्यामुळे चालताना थोडी दमचक होती. आलेलो आहे बऱ्यापैकी वर साकुर्डे गावातील अपरिचित भुयार. 10 मिनिटात रामेश्वर मंदिरापासून वरपर्यंत पोचून जातो. आलेलो आहे आता आपण. हो बरोबर. आम्ही जवळजवळ इथे 25-30 वर्ष आले. काय बोलताय? 25-30. बरोबर. अशाच गोष्टी एकमेकांमुळे माहीत होत जातात. अपरिचित गोष्टी असतात. हा ठेवा आपला ठेवा असाच एकमेकांना माहीत होणार हो, नाहीतर काय. हो पुढच्या पिढीला आपले समजलं पाहिजे ना. ऐतिहासिक ठेवा आहे आपला हा. आठ मिनिटात आपण आलेलो आहे बऱ्यापैकी. रस्ता आहे परंतु जास्त वापर नसल्यामुळे त्या ठिकाणी गवत वगैरे वाढलेलं आहे. रस्ता आहे व्यवस्थित. साकुर्डे तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी असणारे हे अपरिचित भुयार. बरोबर 9 ते 10 मिनिट वेळ पुरेशी होऊ जात जाते रामेश्वर मंदिरापासून. खालचा परिसर पाहिला तर आपल्याला असं पाण्यास दिसत आहे. समोरच्या डोंगरावर जेजुरी, वरच्या बाजूस कडी पठार, अप्रतिम. हा खूप लांबवरचा परिसर पाहतो. लक्ष ठेवण्यासाठी
या बाजूने हे पाहू शकतो आहे. या ठिकाणी ही भुयार आहे अपरिचित, परंतु या ठिकाणी गाळ वगैरे साठल्यामुळं बंद आपण जास्त आत जाऊ नाही शकत, परंतु व्यवस्थित असणार हे भुयार आहे. पाहू शकतोय हे असं भुयार या ठिकाणी आहे. आतमध्ये खूप खोल असणार, परंतु आत्ता आपण जाऊ नाही शकत. गवत वगैरे खूप आणि माती खूप झालेली पॅक. ही दोन भुयार या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. कोणी जाऊ नये म्हणून या ठिकाणी असे दगड लावून ठेवण्यात आलेले आहेत. आपण जी गाडी लावलेली आहे त्यासमोरच्या चिंचेच्या झाडापाशी व तिथून आपण आलेलो आहे. कमीत कमी 10 मिनिटं लागतात इथपर्यंत पोहोचण्यासाठी. दोन भुयार आहेत. हॅलो, हां एक मिनिट. प्राचीन काळातलं उमाजी नायकांनी जे आपले भुयार आहे ते वज्रेगडला गेलेले साकुर्डे गावातून. साकुर्डे गावातून वज्रेगड किल्ल्यावर, वज्रेगड किल्ल्यावर गेलेले. बरोबर बरोबर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय छत्रपती संभाजी महाराज की जय. जय ओ हो खूपच. जय भवानी. जय शिवाजी. हे भुयार व याच्या बाजूला आपण याच्या बाजूला या ठिकाणी एक हे एक भुयार अशी दोन या अशी दोन भुयार आपणाला या ठिकाणी पाहायला भेटतात. परंतु या ठिकाणी जाणं खूप रिस्की आहे व गवत आणि मातीनं पूर्ण भरलेलं आहे. याचा जर गाळ बाहेर काढला तर खूप मोठा खजिना, ऐतिहासिक खजिना, खजिना म्हणजे सोनं चांदी नाही तर ऐतिहासिक खजिना आपल्या या जगासमोर येईल व याचा उपयोग येणाऱ्या पिढीला नक्कीच होईल. आता आपण ही भुयार पाहिलेली आहेत व भुयार पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघत आहोत. असा थोडासा या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात घसरणीचा रस्ता आहे. हा घसरणीचा टप्पा व्यवस्थित पार करून आपण खाली उतरायचा आहे. रामेश्वर मंदिरापासून थोडाच वेळ लागतो, परंतु सावध आणि काळजीपूर्वक यावे ही एक विनंती. चला आपल्या या ऐतिहासिक असणाऱ्या खजिन्यामध्ये अजून एक भर पडली व हे पाहू शकतो असं या ठिकाणी आम्ही आता उतरायला सुरुवात केलेली आहे. 10 मिनिटात आम्ही रामेश्वर मंदिरापासून गेलो. उतरताना थोडं सावध उतरायचं आहे आपल्याला, थोडा घसरणीचा रस्ता असल्यामुळं. चढताना काही प्रॉब्लेम होत नाही, परंतु उतरताना खूप सावधगिरीने उतरावं लागतं. वाडीबोलाईमध्ये सुद्धा खूप प्रमाणात आपणाला पाणी पिऊन झाल्यानंतर आपण पाहू शकतोय गाई ह्या आपला रस्ता पकडून घरी जात आहेत. खूपच सुंदर नजारा या ठिकाणी पाहू शकतोय आपण. रामेश्वर मंदिरापाशी सर्व गाई चाललेले आहेत आपल्या घरी. काका काय तुमचं काय दोन शब्द सांगताय का काय माहिती? दोन शब्द सांगा माहिती काय भुयाराची किंवा गावाचा इतिहास वगैरे काय पाण्याचं कसं माहिती आहे का? आता आपल्याला तेवढं सांगण्याचं म्हणजे आपल्याला पूर्वी लोकांचं वयस्कर लोकांना आपला अनुभव सांगितलेलं ते फक्त आपल्याला देणार आहे. आम्हाला फक्त उमाजी नाही बघा इथं वऱ्याची इथे येणं आणि पाणी प्यायला त्यांना घेतलं आणि ते जागेचं चितकट म्हणून म्हणजे नाव जातं ज्याच्यात लोक चितकट म्हणून चितकट हो चितकट म्हणून आणि हिथून वरती बेलदारा म्हणून बेलदार हजी हजी मजे म्हणून त्यो मानभाटा प्रणाम पडलेले म्हणजे उमा नायकाचं भुयर आणि त्या साईडला चादरा म्हणून चित्र तिथं बघ बघ जाय ते मोठे आहे ना. हा ते मोठे ते म्हणजे गोडा बसून जाते थोडं बघता येते का आपल्या एवढं असं का लांबपुरी म्हणून जाता येतं
जाते येतं ना इथं जाड वेळ जाड भेट जात आणि ही विहीर ही विहीर पाचपांड तुमचं नाव काय काका गंगाराम जीवन खुमणे गंगाराम जीवन खुमणे खुमणे बरं बरं साकुर्डे गाव ओके ओके खूप खूप धन्यवाद छान माहिती दिली ही जी विहीर आहे ह्या विहिरीचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे पाहू शकतोय साकुर्डे गावातला बुयाराचा व्हिडिओ कुणाला आवडला तर त्यांनी लाईक करा लाईक करा शेअर करा आणि सेट करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद धन्यवाद भेटू हां भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र